वाव! आज हवामान खूपच म्हणजे विचित्र आहे. सकाळी ऊन होतं आणि आता अचानक इतके ढग आले आहेत की पाऊस पडेल असं वाटतंय. वेल्डिंग आणि ब्रेझिंग हे शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण खरंच धातू जोडण्याच्या या प्रक्रियांमागे कोणतं विज्ञान दडलेलं आहे? चला तर मग आज तेच सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्या रोजच्या आयुष्यात अगदी आपल्या भिंतींमधल्या पाण्याच्या पाईपपासून ते कानांना मधुर वाटणाऱ्या वाद्यांपर्यंत सगळीकडे धातू जोडण्याची प्रक्रिया दिसते. पण हे नक्की कसं करतात, यामागे काय आहे? चला जरा खोलात जाऊन बघूया. ठीक आहे, तर सुरुवात करूया एका अगदी ओळखीच्या धातूपासून, तांबे. आणि ते जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या एका खास तंत्रापासून, ज्याला म्हणतात ब्रेझिंग. तर ब्रेझिंग म्हणजे नक्की काय? हे फक्त दोन धातू चिकटवणं नाहीये. नाही, इथे काय होतं की एक तिसरा धातू, ज्याला फिलर मेटल म्हणतात, तो वितळवला जातो आणि मग हा वितळलेला धातू जोडल्या जाणाऱ्या भागांमध्ये पसरतो. आता हे सोल्डरिंगसारखंच वाटेल, पण यात तापमान खूप जास्त असतं आणि ह्याच उच्च तापमानामुळे जो जोड तयार होतो ना, तो प्रचंड मजबूत असतो. आता ही पद्धत बघा, इंडक्शन वेल्डिंग. हे तर कमाल आहे. इथे आगीचा थेट वापरच नाही, उलट इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डने धातू गरम केला जातो. याचा सर्वात मोठा फायदा काय माहितीये? उष्णता अगदी अचूक ठिकाणी आणि खूप वेगाने निर्माण होते. त्यामुळे जोड एकदम स्वच्छ आणि अजूनच मजबूत बनतो. आणि याच अविश्वसनीय मजबूतीमुळे ब्रेझिंगचा वापर कुठे कुठे होतो बघा. आपल्या घरातल्या पाण्याच्या नळांपासून ते मोठमोठ्या इमारतींमधल्या आग विझवणाऱ्या सिस्टीमपर्यंत. आणि हो, आपल्या एअर कंडिशनर्समध्ये सुद्धा, कारण या सगळ्या ठिकाणी एकच गोष्ट महत्त्वाची असते, एक पक्का लीक प्रूफ जोड. बरं, हे झालं तांब्याबद्दल. पण आता जरा पुढे जाऊया. काय होतं जेव्हा आपण पितळ म्हणजे तांब्याचाच एक जवळचा नातेवाईक असलेल्या धातूला वेल्ड करायचा प्रयत्न करतो? इथेच गोष्टी थोड्या इंटरेस्टिंग होतात. पितळ म्हणजे काय? तर तांबे आणि जस्त यांचं एक मिश्रण. अगदी साधं वाटतं, नाही का? पण हेच मिश्रण त्याला त्याचे खास गुणधर्म देतं आणि याच मिश्रणामुळे त्याला वेल्ड करणं एक मोठं आव्हान बनतं. आता जरा या आकड्यांकडे बघा. तांबे वितळतं 1083 डिग्री सेल्सिअसला आणि दुसरीकडे जस्त फक्त 419 डिग्रीला. म्हणजे केवढा मोठा फरक आहे हा, जवळजवळ 600 डिग्री सेल्सिअसचा फरक. आणि इथेच खरी अडचण सुरू होते. तांब्याला वितळवण्यासाठी जेव्हा आपण उष्णता देतो, तेवढ्या वेळात जस्ताचं काय होत असेल? ते फक्त वितळत नाही, तर त्याची अक्षरशः वाफ होऊ लागते. आणि या वाफेमुळे वेल्डमध्ये बुडबुडे तयार होतात. परिणाम? एक कमकुवत, खड्डे पडलेला, सच्छिद्र जोड. म्हणजे वेल्डिंगचा जो मूळ उद्देश होता तोच संपला. मग यावर उपाय काय? वेल्डर्स या मोठ्या आव्हानावर मात कशी करतात? याचं उत्तर दडलंय रसायनशास्त्र आणि तंत्राच्या एका जबरदस्त मिलाफात. यशस्वी पितळ वेल्डिंगसाठी ही 3 सूत्र लक्षात ठेवली पाहिजेत. 1. ज्योतीवर नियंत्रण. 2. योग्य तंत्र. आणि 3. योग्य फ्लक्स. चला एक एक करून पाहूया की हे तिन्ही मिळून जस्ताच्या समस्येवर कशी मात करतात. हे खरंच खूप हुशारीचं आहे बघा. ऑक्सिडायझिंग ज्योत म्हणजे अशी ज्योत ज्यात ऑक्सिजनचं प्रमाण थोडं जास्त असतं. हा जास्तीचा ऑक्सिजन काय करतो? तो जस्तासोबत मिळून झिंक ऑक्साईडचा एक पातळसा थर तयार करतो. आणि गंमत म्हणजे या थराचा मेल्टिंग पॉइंट खूप जास्त असतो. तो जस्ताला अक्षरशः वेल्ड पूलमध्ये अडकून ठेवतो आणि त्याची वाफ होऊ देत नाही. म्हणजे बघा, एका भौतिक समस्येवर किती सोपं आणि सुंदर रासायनिक उत्तर. आता हे तंत्र बघा, याला डावीकडील पद्धत म्हणतात. यात वेल्डर टॉर्चला एका विशिष्ट कोनात धरून वेल्डिंग करत पुढे जातो आणि फिलर रॉड त्याच्या मागे मागे येतो. या तंत्रामुळे काय होतं की उष्णता फक्त जिथे वेल्ड करायचं आहे तिथेच केंद्रित राहते. ती आधीच वेल्ड झालेल्या भागावर जास्त पसरत नाही आणि यामुळे जास्त गरम होण्याचा धोकाच टळतो. आता मनात प्रश्न येईल की जर पितळ वेल्ड करायला इतका अवघड आहे, तर मग त्याचा वापर करताच का? तर याचं कारण म्हणजे पितळेचे काही खास गुणधर्म, जे त्याला काही कामांसाठी अक्षरशः अनिवार्य बनवतात. उदाहरणार्थ, संगीत वाद्यांमधून येणारे मधुर सूर ते पितळेच्या ध्वनिक गुणधर्मांमुळे शक्य होतात. त्याचं कमी घर्षण त्याला फिटिंगसाठी आदर्श बनवतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते खाऱ्या पाण्यातही गंजत नाही, म्हणूनच जहाजांमध्ये त्याचा भरपूर वापर होतो. या सगळ्या फायद्यांपुढे वेल्डिंगमधल्या अडचणी छोट्या वाटू लागतात. पण या सगळ्या प्रक्रियेत एक गोष्ट आहे जी सगळ्यात महत्त्वाची आहे, आणि ती म्हणजे सुरक्षा. ती विसरून चालणार नाही. जे जास्त वेल्डिंगला इतकं अवघड बनवतं, तेच गरम झाल्यावर धूर निर्माण करतं. आणि हा धूर, तो आपल्या शरीरासाठी, आपल्या फुफ्फुसांसाठी अजिबात चांगला नाही. तो खूप त्रासदायक आणि विनाशकारी असू शकतो. म्हणूनच वेल्डिंग करताना रेस्पिरेटर वापरणं आणि सुरक्षिततेची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
म्हणूनच आपण ज्या वस्तूंनी आपलं जग दररोज घडवतो त्या साध्या वाटणाऱ्या वस्तूंमागे कितीतरी विज्ञान, कितीतरी आव्हानं आणि काही धोकेही दडलेले असतात. आपल्या आजूबाजूच्या वस्तू कशा बनतात आणि त्यामागे कोणतं विज्ञान आहे हे जाणून घेणं केवळ मनोरंजकच नाही तर ते खूप महत्त्वाचं सुद्धा आहे.